शुभ नयना करुणामय गौरी हर श्री वर विनायक ओंकार निरंतर हो गणपती सूर निरागस हो जोरात जोरात वाट काय सुना याच्यात हो बघा आत्ताची इलो चाली चालीची भेट आहे काय नाही ओ पुष्पा हो बघा हिला हिलाच हातात कॅमेरा घेतला ना आहे भारतीयन नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपले यूट्यूब चॅनलवर विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर नवीन वर्षातली ही पहिली फेरी आहे माझी गावातली आणि काल मी कोल्हापूरला आलेलो म्हणून जवळ आलेलो म्हणून एक सहज धावती भेट म्हणून आज गावी आलो आहे सगळ्यांना भेटायला आणि इथे सगळ्यांची कामं चालू आहेत. आलो आहे तुम्ही डायरेक्ट शेतातच आलो आहे, सगळी काम करताना दिसत होती म्हणून पहिलं इथे आधी सगळ्यांना भेटून घेतलं. तुम्ही बघू शकता ते बघा तो तिथे मागे बाबू काम करतो आहे, ते नाना आहेत, ही पुष्पा आणि बाकी तिकडे त्या साईडला पण सगळी गावातली मंडळी कामं करतात शेतीची. बहुतेक इथे सगळ्यांचं भुईमुग लावायचं काम चालू आहे आणि बाकी या पुढच्या 2 तासात अजून काय काय दाखवता येईल तेवढं दाखवतो तुम्हाला, कारण की जास्त वेळ थांबणार नाही आहे, पुन्हा रिटर्न मुंबईत जायचं आहे. तर आता इथून पुढे पहिलं पूनमच्या घरी जाणार आहे, तिने घावणे बनवले आहेत, सकाळीच तिचा कॉल आलेला लवकर ये म्हणून आणि सगळी आपली मंडळी काय काय करतात ते बघूया. चला काय ना नानू बरा ना पॅरेलिलू कसा पॅरेलिलू तुमचा फेमस झाला नाही 2 तास अरे बाबा 2 तासात निघणार झाले सगळे कोपरे हय सगळे भुईमुगच घालतात. ह्यो कोणचं मग एवढं वर इलो तो मग हे कुळीद येतंय नंतर येऊया येऊया. ही आपली धावती भेट आहे, धावती भेट. सगळ्यांचं सेम काम झालं होय. काय करतास काय या आणि तो मंगू दादानी काय करता ते भैमादन वाटतं ह्या कोणचा तुझा ह्या माझा माझे आणि वर 2 कपडे खायचे ते तकडे तकडपासून ते माझे. मग भुईभूक काय लावणार भुईमुग हे कोपऱ्यांकडे ना 4 कोपऱ्यांक भुईमुग आहे 5 कोपऱ्यांक असा पण पाणी कसा उशीर झाल्यामुळे सगळ्यांचं लेट झालं तर सगळे एकदम उशिरा ते उशीर झाले यांना. जोरात जोरात तरी थंय जाऊ तो का जागा नाही या. हो मोठ्यान हा मोठ्यान तुम्ही मोठ्यान तरी बाबू काका मग तुमचा आवाज गायन ऐकलंय आणि इलय ह्या काय लावलास ओ मांजरेकर नाश्ता येईल हा भया
चाय मला कोणाजवळ चाय नाही कशी तुमची इली हा ह्याचं नाव काय जिमी जिमी ते जिमी जिमी आजा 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 ता गाणं शुभ नयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार ओमकारच्या पुढे काय तर हा आमचा बाबू काका फुल कॉमेडी बाबू काकाचा आवाज तुम्हाला येतोय काय माहित नाही अजून तो गातच चाललाय तो बघा हे चल बाबू खय पाणी मारू जा खय भुईमुग पेरलेलो हा खय तो वर राहतो तो ते वले झालेले आहेत ते काय हे ते हत तू या काय करतो हे दंड उपटले एका कोपऱ्यात झाले पण तुझे दंड कधी होणार तुझे दंड कधी होणार माझे दंड आता होतले ओय मंग्या दादा काय चालू काय या तू कोण सायगो की मग काय बोल काय विशेष किती दिवस किती तास असं म्हण म्हणजे आता चाललंय 12 वाजता येणार अर्धा तासा की असंच इल्लंय म्हणून बोललं फेरी घालूया पाणी हळद होते की नाही नाही माम एकतच दिला हं. आता जाणार पटकन अय लवग्या काय कसा आहेस ह्याची शूटिंग हे डान्स करतास गेल्या वर्षी तुमचा रवलो डान्स डान्स बाले डान्स तर आता सगळ्यांना भेटून झालंय आणि आता पूनमकडे जायला निघालोय पूनमचे 3-4 कॉल येऊन गेले ती वाट बघत बसली आहे ही आमची बाग आणि ही बाबूने लाल माठ लावलाय थोडा थोडा आलाय होता रुजून आणि त्या तिकडे कुंड्या दिसतात ते एक नवीन बाबूचा प्रकल्प चालू आहे तो पूर्ण झाला की तुम्हाला दाखवू ही लाल माठ एवढंच लावलं लाल माठ एवढंच लावलं आणि या पहिल्या ह्याच्यात काय ही कोथिंबीर आणि हे येली कसले रे हा बाबू येली कसले वालीच्या शेंगा रताळी पण आहेत ही रताळी अरे बराच लावलं मग काय अरे ही तुझी बाग एक नंबर भारी वाटतं रे एकदम शेणा बिनन कधीच हरवलं या आता भारी वाटतं एकदम तिराक बघू घेतले ना त्यांच्यासाठी केलेलं आहे कमेंट टाकणारे बघू देणार हां इलोय रे बाबा 2 तासासाठी का होईना खूप भारी वाटतंय सगळ्यांना भेटून आणि आता पूनमकडे जायला निघालं
पूनम कॉल करून कंटाळली, आता कॉलच करायचे बंद केले तिने. आबा काय आता कामा आबाचं घर. आबा घरी नाही आहेत. काय कुळीत खाली खाल नाही का चुत खाल नाही हां चल. यावरच नाही जाऊ ऐका लाव. आता आपण बाबूने कुळीत पेरलेलं बघून येऊया. आबा घरी नाही ना, तर आबाला भेटून गेलो असतो. नंदन का जाऊया जाऊया जमतच ते मॅडम म्हणती हो बघितलं ह्या काय रे, ह्या कुळीतच आहे ना हो. तो कुळीत पेरलेलो. हा बाबूने पेरलेला कुळीत अर्धा आपण अर्धा मोठं झालं हो. पण माझं कधी होणार तयार? आता होय महिन्यात काढू का? एका महिन्यात तयार होणार नाही. चल पूनम ओरडायला लागली आहे, आता येऊ नका बोलते. गो खय खय खाली जातो बाबा. कसली ऑर्डर घेतलं? घावण्याची ऑर्डर. हा थांब आधी आमका द्या घावणे दी, मग तुझ्या ऑर्डर जा. अरे वा, ह्या बघा मस्कट आहे. मला का पायावर दाखवलं असतं ना. कसे गावने काढलेले हे तर एकदम भारी वाटतंय. त्या काय करतात? चटणी फटाफट एकदम फटाफट. वाटून झाली. फोडणी एक देतं. खोबऱ्याची चटणी. वास घरी गो. चल निघतोय मी. खय मी आता टाइम आहे माका अजून. तर आता पूनमकडून निघालो आहे आणि 11:30 वाजलेत. 12 वाजेनंतर निघायचं आहे मला घरी. घरी म्हणजे मुंबईला रिटर्न. आपला बाबू आता भुईमुगाला पाणी लावायला गेला आहे. सध्या सगळ्यांची कामाची गडबड चालू आहे, त्यामुळे जास्त कोण भेटलं पण नाही आहे. सगळे आपापल्या कामात आहेत. जेवढे भेटले त्यांना सगळ्यांना भेटून घेतलं आणि आता अजून कोण कोण भेटते बघू. पण 2 तासासाठी का होईना गावी येऊन खूप मजा आली. 2 तास पण एकदम 2 दिवसासाठी सारखे वाटले. हे बघा काका पण येत आहेत. माकडांना हाकवत आहेत ते. काय हो बाबू काय बाबू गेलो भुईमुग. तुम्ही काय करतात? घर बघ. कोण येतात? हा तू फोटो काढू. येतात. हा ते घर बघू गेली आहे कोणाचा? त्याचा हां हां. वांडर आहे नाही वांडर नाहीत. बाबू काय बाबू गेलो पाणी लावू गेलो. हा
पाणी लाव गेलो. इथे आपली बाकीची मंडळी पेंटिंगचं काम चालू आहे. होय कोण कोण आज? हो अभि कलर मारलेलो काय आताच? नाही ना. टोमॅची बट्टी आहे ती सोन ठेवून तुला आताच. पमो खाया होय पम्या होय तू दिस होय कोणा? अरे काम जास्त काय करत? कलर घासून द्या. अरे रे रे तुका सगळ्यात कठीण काम हा. चल आता थांबणार नाही. होय चाललंय मग चल. दिसत नाही. अरे हा माका दिसत नाही. बरा ना. फोटो तू दिसत नाही आज. चल चाललोय आता मी. होय अजून कोण कोण भेटते ना हाक मारत जाऊया. काय हो आताच नंद हे नंद्या होय हा तो नवरदेव कसं म्हणजे आता सगळ्यांना भेटून झालं आहे आणि आता रिटर्न जायच्या तयारीत. बरीचशी जण घरी नाही आहेत कामात आहेत आपापल्या म्हणून जेवढी भेटली त्यांना भेटून निघालो आहे. घरी थांबलोच नाही. घरी फक्त तोंड दाखवलं आहे. आता घरी जाऊन 5 मिनटं बसतो आणि निघतो. काय काय फोटो काढून गेलं की काय? जेवण बनवतं की हो बाबा सगळा रोपाटा हो या तुम्ही नाटकं नको तर या. बाकी बाकी काय तुम्ही पिंटो कधी येलो? बायकोक नाही आणलं. नाही पिंटो कधी येलो? पिंट्याक झाले आता 5 दिवस उद्या जाणार तो. तू बघूचा तेव्हा सायकलीचाच काय तर चालू असतं तुझा. मॉडिफिकेशन करतो सायकली. आज काय काम नाही काय? आता येईल चल. तर आता निघालोय रिटर्न. 2 तास कधी गेले कळलंच नाही. बऱ्यापैकी सगळ्यांना भेटून झालं. खूप मजा आली भेटून सगळ्यांना. आणि आता रिटर्न जायचं तयारीत. ही बघा फुगड्यांमधली एक इकडे आहे. साक्षी काय चल निघालय मग. आणि आता बाबू आपला ते पाणी लावतोय. ए बाबू खाली भुईमुगात आहे तो. हा तो बघा दिसला तो बघा तिकडे बाबू भुईमुगाला पाणी लावताना. ए चल बाबू. थांब काय काय नाही तू पाणी लावतोस बघ होईल कसा लावतोस. हे कसले कोपरे म्हणलंस तू? गादी वाफे. हा सगळ्यांनी असेच केले नाही यात. ह्याचा फायदा काय? हे पप्पा आमचे ना सगळीकडे सांगत राहती हकडे बघ तकडे बघ. औषध बघ तुझं काय हई नको हई झाला ऐकून ना त्या केळीच्या बागेत नव्हत्या.